ओम शांती मैत्रिणींनो, आईच्या तडक्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला बुंदीचे लाडू बनवून दाखवणार आहे। चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया। मी पहिल्यांदा बुंदी बनवून घेणार आहे। त्यासाठी मी हे 2 कप बेसन घेतलेला आहे आणि 1 कप पाणी घेतलेलं आहे। थोडं थोडं करून आपण पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं। पीठ ना चांगलं भिजवून घ्यायचं आपण, गुठळी झाली नाही पाहिजे त्याच्यामध्ये। हे असं ना आपलं पीठ भिजवून झालेलं पाहिजे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही पाहिजे। आपली बुंदी व्यवस्थित पडली पाहिजे गोल गोल। त्याच्यामध्ये गुठळी नाही झाली पाहिजे, गुठळी असेल तर ते काढून घ्यायची, फोडून घ्यायची। हे बघा, असा ना झारा आपल्याला भेटतो दुकानामध्ये, हा बुंदीचा झारा आहे। ह्याच्याने आपण आता बुंदी पाडायला घ्यायची। मी काय करणार आहे, 2 कलर मिक्स करणार आहे याच्यामध्ये। त्यासाठी मी 2 वाट्यांमध्ये पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे। ऑरेंज कलर है। कलर मध्ये लाडू खूप छान वाटतात ना, थोडा कलर हिरवा, ऑरेंज पिवळा। ह्याच्यामध्ये मी हिरवा कलर मिक्स करणार आहे। म्हणजे हिरव्या कलरची ही बुंदी तयार होईल। हे मी बाजूला ठेवते, पहिले ही बुंदी बनवून घेऊया। तेल ना कडक पाहिजे आपल्याला। हे बघा, तेल चांगलं तापलेलं आहे। आता आपण ना बुंदी पाडून घेऊया।
हा झारान आपण असा हलवत राहायचा. बुंदी जास्त ही कडक नाही करायची. ही बघा कसे गोल गोल पडले बुंदी. 2-3 वेळा खालीवर करून लगेच काढून घ्यायची. हे बघा बुंदी ना सर्व पाडून झालेली आहे. आता आपण ना ह्याच्यासाठी ना पाक करायचा आहे. मी 2 कप बेसन घेतलं होतं. त्याच्यासाठी मी 1.5 कप साखर घेतली आहे पाकाला आणि 1 कप पाणी घेतलेलं आहे. हाच 1.5 कप मी साखर घेतलेला आहे कप. आपण आता ना त्याचा एकतारी ना पाक बनवून घ्यायचा. पाक जास्त घट्ट पण नाही झाला पाहिजे, नाहीतर लाडू कडक होतात आणि वळता पण येणार नाही. साखर पूर्ण विरघळून द्यायची. साखर ना आता विरघळलेली आहे. आता त्याचा ना एक तारीख पाक बनवून घेऊ. त्याला सारखं ना हलवत राहायचं. ते आपण असं ना तार धरते का बघायचं. समजा जर आपल्याकडून जर पाक जर ना कच्चा राहिला आणि लाडू वळत नसतील तर काय करायचं, आपण तसंच पातेले ना गॅसवरती ठेवायचं आणि थोडं हलवत राहायचं, जेणेकरून आपला तो पाक तयार होईल बुंदीमध्येच. आणि मग लाडू वळाय घ्यायचं. आणि जर जास्त जर पाक झाला, कडक झाले, तर थोडा पण गरम पाण्याचा शिपडा द्यायचा त्याच्यावरती, म्हणजे लाडू व्यवस्थित वळले जातील. आपल्याला बघायचं झालं ना तर आपण असं बघत राहायचं की आपली ही तार येते का बघायची. तर अजून आपल्याला तार आलेली नाही, म्हणजे आपला पाक अजून तयार झालेला नाही.
हे बघा अशी ना तार पकडायला लागली आता. समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. मी त्याच्यामध्ये ना थोडी वेलची घालते. आणि ही आपली बुंदी त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. हे बघा असं ना बुंदी सर्व खालीवर करून पाकामध्ये घ्यायची करून. किती ओला आहे बघा आता. हे लाडू आपण लगेच नाही वळाय घ्यायचं. हे आता ना तसंच भिजत ठेवायचे पाकामध्ये. पाक ना सर्व बुंदीमध्ये मिक्स होईल, मुरला जाईल. आणि हे आता ना 5-10 मिनिट असं झाकून ठेवणार आपण. 5-5 मिनिटांना थोडं बुंदी ना हलवून घ्यायची खालीवर. नंतर आपण लाडू वळाय घ्यायची. मी आता हे झाकून ठेवते. तर ना 10 मिनिटं झालेत. बुंदी आपण ना खालीवर करून बघूया. जरा ना आपली बुंदी सुकलेली आहे. पाक याच्यामध्ये मुरत आहे. ही बुंदी ना मी आता ताटामध्ये काढून घेते. मी ना आता लाडू वळून घेते. आपल्याला जसे आकाराचे पाहिजेत, जेवढ्या आकाराचे पाहिजेत ना तेवढ्या आकाराचे बनवून घ्यायचे. हे असं ना दाबत राहायचं. हे बघा छोटा केलेला आहे. जर आपल्याला वाटलं लाडू वळत नाही तर काय करायचं, आपण पुन्हा गॅसवरती ठेवून थोडं पाणी शिंपडायचं. आणि मग नंतर लाडू वळायला घ्यायचे. हे बघा कसे मस्त लाडू वळले जात आहेत. जर आपल्याला वाटलं पाक आपला सुका झालेला आहे तर त्याच्यावरती ना पाणी शिंपडा आणि गॅसवरती ठेवून जरा हलवून घ्या.
म्हणजे लाडू पटापटा वळता येतात. हे बघा आपले ना लाडू बनवून तयार झाले. तेवढ्या बेसनचे एवढे लाडू झालेत बघा. 2 कप बेसन घेतलेले त्याच्यामध्ये थोडे लाडू झालेत. मी छोटे छोटे लाडू बनवलेले आहेत.